नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मी खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, सकाळची वेळ आहे आणि खूप छान असं सुंदर असं वातावरण माझ्या घराच्या आजूबाजूला आहे. ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. परंतु ध्वनी प्रदूषण असल्यामुळे आम्हाला त्या गोष्टीचा खूप त्रास होतो. विमानं वरून सारखी चालत असतात कारण इथं ट्रेनिंग सेंटर आहे. चला दाखवते, तुम्ही पण पहाच आणि कसे ध्वनी प्रदूषण आहे ते तुम्ही पण पहा. पक्षाचा चिवचिवाट तुम्हालाही ऐकू येत असेल. ही आहे बघा आमच्या आजूबाजूचा परिसर, घरे, झाडे. खूप छान असे सकाळचे वातावरण आहे, तुम्ही पहा. दुसरा आणखीन एक एरोप्लेन येत आहे बघा. तर पाहिलात ना मंडळी, असा आहे आम्हाला विमानाचा त्रास. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.